पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील तळंबुली हे ठिकाण सर्व प्रकारच्या सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीचे केंद्र ठरणार आहे जगतकर्ता इंडस्ट्रीजने वारी सौर ऊर्जा फ्रँचायसी घेऊन तळंबुली येथे सौर ऊर्जा प्रकल्पाची सुरुवात केली आहे सदर केंद्राचे उद्घाटन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले यावेळी शिवसेनेचे नेते रामदास शेवाळे तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देह धोरणातून ऊर्जा मंत्रालयाच्या माध्यमातून पुनर्वापर योग्य ऊर्जा आणि हरित ऊर्जा वापरण्यास भर दिला आहे पर्यावरण पूरक असणारे या ऊर्जेच्या वापरामुळे ग्राहकांच्या भार देखील हलका होणार सौर ऊर्जा व अन्य हरित ऊर्जा यांचा वापर वाढावा यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध योजनांच्या माध्यमातून सकारात्मक प्रयत्न करत आहेत फार मोकळ्या जागा इमारतीवरील जागा या ठिकाणी सौर ऊर्जा निर्मितीची प्रक्रिया कारवान्वित केल्यास वीज निर्मिती केंद्र उघडले जाऊ शकतील असे मत आमदार प्रशांत ठाकूर यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले जगतकर्ता इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आज कळंबोलीमध्ये वारी सोलर पॉवर सेंटरचं शोरूमचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे मी या निमित्तानं आमच्या या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांनी कळंबोलीमध्ये वारी या सोलर सिस्टीमचं पूर्ण त्यांची फ्रँचायझी घेतलेली आहे कारण आपण म्हणूया महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आता या वारी ज्याचे वेगवेगळ्या ठिकाणी देशभरामध्ये प्लॅन्ट आहेत याचे सोलर पॅनेल्स आणि त्यांच्या सर्व सोलर सिस्टीम्स या दिल्या जाऊ शकतील आज देशभरामध्ये या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहतोय की ग्रीन एनर्जीच्या बाबतीमध्ये लोक जागरूक होत आहेत वेगवेगळ्या संस्था जागरूक होत आहेत देश जागरूक होतोय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या दृष्टिकोनातून अनेक महत्वाकांक्षी पावलं उचललेली आहेत आणि म्हणूनच आज या पावलावर पाऊल टाकत आज जे या जगतकर्ताच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे मला खात्री आहे का हा व्यवसाय पर्यावरणपूरक आहे आणि त्यामुळे लोक त्यांना निश्चितपणानं प्रतिसाद देतील मान्य पंतप्रधानांनी अलीकडेच योजना जाहीर केली होती सूर्य घर योजना की ज्याच्या माध्यमातून आपल्या घरावरती जे सोलर पॅनल लावतील त्याच्यातून वीज निर्माण होईल ते स्वतःला वापरू शकतील आणि मग त्यांच्याकडे असलेली अतिरिक्त वीज ते पॉवर दे देतील ज्याचा इतरांना फायदा होऊ शकेल आणि अशा माध्यमातून अपारंपरिक ऊर्जा किंवा हरित ऊर्जा याची निर्मितीला चालना देण्यासाठी मान्य पंतप्रधानांनी एक महत्वाकांक्षी पाऊल उचललंय त्याला जनतेनं प्रतिसाद दिलाय एक कोटी लोकांना अप्लाय करायला सांगितलं एक कोटीपेक्षा जास्त अप्लिकेशन गेलेली आहेत मला खात्री आहे की हा व्यवसाय निश्चितपणानं अनेक लोकांना भावेल या परिसरामध्ये विशेषत्वानं ज्यांची बैठी घरं आहेत विशेषत्वानं ज्यांचे बंगलो आहेत विशेषत्वानं ज्यांचे फार्म हाऊसेस आहेत मोकळ्या जागा ज्यांच्याकडे आहेत त्यांना त्यांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे आणि त्यातून त्यांना निश्चितपणानं सबसिडीही मिळते आणि स्वतःला या ठिकाणी कोणतंही बिल न भरता त्यांना ऊर्जा मिळू शकेल लाईट विद्युत पुरवठा मिळू शकतो याचा ते फायदा घेतील अशी मला निश्चितपणाने खात्री आहे मी वीज मुदतीमध्ये अर्ज केला जो प्रोसेस झाला त्यांना तर या योजनेचा फायदा मिळणारच आहे पण जो प्रतिसाद मिळतोय तो प्रतिसाद पाहता अधिक लोकांनी अर्ज केलेला आहे विश्वास आहे म्हणूनच तो अर्ज केलाय मला खात्री आहे सर्वप्रथम जय महाराष्ट्र आज आपण पाहत असाल की इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेडच्या नावानं वारी या नावानं हा एक बहुमूल्य प्रोजेक्ट अपने है कि आज आपण आपल्या माध्यमातून पाहत आहे की आज त्याचं माननीय प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते उपयोग झालाय आपण महाराष्ट्रामध्ये आता पालखीचे दिवस आहे आणि पालखीला आपण वारी म्हणतो म्हणजे वारीतली जी ऊर्जा काय असते आपल्या पोऱ्या माणसानं पाहिलेली आहे परंतु हा, लाईट हा जो सब सब्जेक्ट आली की ती रक्तवाहिनीच्या पेक्षा पण जास्त किंमत त्याला आहे ती ऊर्जा खऱ्या अर्थानं म्हणतो की प्रत्येक माणसाला जगण्याला जशी लाईफ लाईन आहे तशी लाईटची व्यवस्था म्हणजे आपल्या आप प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लाईफ लाईन आहे परंतु आजकालच्या ह्या दखलकीच्या जीवनामध्ये लाईट हा इतका महागडा प्रोडक्ट झाला आहे की सर्वसामान्य लोकांना बिलं भरायला मुश्किल होत आहे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाईटच्या आपल्याला आहेत आणि त्याच्याबरोबर एक्स्ट्रा डिपॉइट सुद्धा भरायला लागतात अशा वेळेला सर्वसामान्य नागरिकांना याचं महत्व पटवून देण्यासाठी आज हा या वारीच्या नावाने हा प्रोजेक्ट हो इथे चालू केलाय सर्वप्रथम मी या पनवेल नगरीतील सर्व नागरिकांच्या वतीनं याचे जे ओनर आहेत आशिष आणि त्यांची सर्व टीम यांना मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की सर्वसामान्य लोकांना पटवून देण्यासाठी किंवा त्याची माहिती सांगण्यासाठी आपण हा या प्रोजेक्टचं इथं ओपन केलंय ते सर्वप्रथम त्यांना मी प्राधान्यानं त्यांचं अभिनंदन करतो आणि ही काळाची गरज आहे लाइट हा काळाची गरज अशी आहे की आता आपण पाहता असाल की लाईट शिवाय काय होत नाही आपला मोबाईल चार्ज जर थोडा वेळ नसेल तर म्हणजे आपण अर्ध मेले होतो अशी परिस्थिती असताना ह्या माध्यमातून सरकारच्या काही स्कीम आहेत सरकारने याच्यावरती सबसिडी दिली आहे पण म्हणजे हे ग्रीन मध्ये पण ह्याचं नाम उल्लेख केला जातो की त्यातलं प्रदूषण होत नाही आपण कोळशापासून लाईट तयार करतो आणि त्यातलं होणारं प्रदूषण टाळण्यासाठी भविष्याच्या काळामध्ये अशा प्रोजेक्टची खूप गरज होती आणि योग्य वेळेला यांनी आपल्या शहरामध्ये प्रोजेक्ट टाकलाय त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आज जगतकर्दा इंडस्ट्री के प्रोपरायटर पार्टनर नागेन और उनके सुपुत्र नेमील करके जो सेंट्रल गवर्नमेंट की एक बहुत ही इंपॉर्टेंट स्कीम है सोलर एनर्जी को मतलब इनहेंस करना बढ़ाना और सोलर एनर्जी के माध्यम से इंडिया को जो इंडिया को जो विश्व में सोलर गुरु के नाम से एक मिशन लेकर के माननीय प्रधानमंत्री जी ने एक मिशन स्टार्ट किया हुआ है मुझे लगता है कि उस कड़ी को पूरा करते हुए उस कड़ी में कदम से कदम मिलाते हुए नागेंद्र सिंह जी और आपके बेटे ने जो एक आज इसका ऑफिस यहाँ पे ओपनिंग किया है उसके लिए मैं इनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ सोलर एनर्जी से फायदा बहुत होता है उसका लाइव एग्जाम्पल है हमारा ऑफिस है सत्रा प्लाजा में वासी सत्रा, सत्रा प्लाजा में सत्रा प्लाजा में हमारे वासी हमारे जो सोसाइटी के मैनेजर है उनके रिकमेंडेशन पे हम लोगों ने हमारी जो कॉमन लाइट जो कॉमन स्पेस की चीजें जैसे स्टेयर केस की लाइट्स रूप टॉप की लाइट और जो कॉमन लाइट है उसके लिए हम लोगों ने लगभग दो वर्ष पहले सोलर एनर्जी का यूज किया और लगभग उसमें हमारे टोटल इलेक्ट्रिक बिले 25 से 30 परसेंट का फायदा हुआ है तो इन्होंने जो आज सोलर एनर्जी को बढ़ाने के लिए सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम को जो प्रमोट किया है मुझे लगता है कि अगर इस तरह के स्कीम को प्रमोट किया जाएगा तो इससे बहुत फायदा होगा मुझे विश्वास है कि आज आपने जो ऑफिस खोला है इसकी और ब्रांच बढ़ेगी क्योंकि हर आज के दौर में अगर आप देखें जो नई बिल्डिंगे बन रही है उन नई बिल्डिंगों को परमिशन देने के लिए टाउन प्लानिंग अथॉरिटीज ने कंपलसरी और मैंडेटरी कर दिया है कि आ, सोलर एनर्जी का पैनल लगाना कॉमन फैसिलिटीज के लिए कॉमन लाइट के लिए कंपलसरी है और इससे जहां पे मतलब देश का फायदा हो रहा है उसी के साथ साथ जो व्यक्ति इसको यूज करता है उसका भी फायदा होता है तो मुझे विश्वास है कि आपने जो ये स्कीम सेंट्रल गवर्नमेंट की बढ़ाने की सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम को जो बढ़ाने के लिए आपने एक कदम उठाया है बहुत सराहनीय कदम है और व्यवसाय के साथ साथ ये राष्ट्र सेवा देश सेवा समाज सेवा और पर्सनल सेवा भी होगी मेरा पुनः इसी के साथ आपको शुभकामनाएं और मुझे विश्वास है कि आपका ये बिजनेस बहुत आगे बढ़े और इसी के साथ इस नई मुंबई परिसर में आपके जैसे और आपके ब्रांचे खुले और इसी तरह आप इसको प्रमोट करते रहिए मुझे विश्वास है कि जिस तरह सेंट्रल गवर्नमेंट ने सोलर एनर्जी के ऊपर फोकस किया है आने वाले से वर्षों में हिंदुस्तान पूरे दुनिया के लिए एक एनर्जी गिवर या बोल सकते हैं ऊर्जा मतलब सौर उर, ऊर्जा देने वाला लीडर बनेगा और जो हम लोग डीजल पेट्रोल खरीद करके इस देश में इतना खर्च कर रहे हैं उसमें बहुत फायदा होगा और हमारा जो देश को डेवलप इंडिया का जो पीएम का मिशन है उसको पाने में कामयाबी होगी इसी के साथ पुनः शुभकामनाएं बहुत बहुत धन्यवाद माननीय श्री नागेंद्र सिंह आशीष जी वारी फ्रेंचाइजी शोरूम ओपनिंग कड़मबोली सर्वप्रथम स्वागत करते वारी या कंपनी की स्थापना मैं हिंदी में बात कर सकता हूँ पैतीस साल की जर्नी में इंडिया में मोर देन थ्री हंड्रेड एंड एटी फ्रेंचाइजी पार्टनर्स बन बना चुकी है तो इतना बड़ा नेटवर्क वारी के साथ में बन चुका है वारी अक्रॉस इंडिया के अलावा मोर देन थर्टी सिक्स कंट्रीज में काम कर रही है इस वक्त वारी सोलर जो मैन्युफैक्चरिंग प्लांट है वो इंडिया का हाईएस्ट मैन्युफैक्चरिंग प्लांट बोला जाता है जिसका कैपेसिटी है मोर देन गीगा तो इतना बड़ा अगर प्रोडक्शन कैपेसिटी क्या है तो हमारे यहाँ पे हम ईजिली मटेरियल सप्लाई कर सकते हैं हम क्वालिटी में बिलीव करते हैं इसके लिए हमारे सभी प्रोडक्ट्स क्वालिटी प्रोडक्ट्स हैं एनिबेल सर्टिफिकेशन के साथ में और टीयर वन सर्टिफिकेशन के साथ में हमारा एक सभी प्रोडक्ट्स अवेलेबल है तो आज जो हमारा सोलर पावर सेंटर खुल चुका है यहाँ पे तो मैं सभी नागरिकों से यहाँ के लोगों से निवेदन करता है करता हूँ कि जो प्रधानमंत्री जी ने योजना निकाली है मिफ्ट मुफ्त बिजली योजना हर घर में तो उसका फायदा उठाइए और मैं निवेदन करता हूँ नागेंद्र जी की कि वो अपना दो शब्द यहाँ पे व्यक्त करें अभी अगर आप ध्यान दिए होंगे तो जितने भी नए बिल्डिंग्स और प्रोजेक्ट्स आ रहे हैं बिल्डर लोगों को ऑलरेडी कंपलसरी है सोलार का प्रोविजन देना अब बगैर सोलर का प्रोविजन दिए ओसी नहीं मिलती है तो ये बहुत बड़ी चीज है अगर कोई भी बिल्डर को एक बिल्डिंग को सेल आउट करना है और हैंड करना है उसी मिलना जरूरी है और तब मिलेगा जब आपने सोलर का प्रोविजन दिया होगा और सोलर का प्रोविजन कुछ ऐसा है कि आपका जो रूफ स्पेस है एक सोसाइटी है सोसाइटी जो फॉर्म हुई है उसका जो रूफ स्पेस है उसमें से 25% उसका जो लोडिंग कैपेसिटी है उसको सोलर के लिए देना पड़ेगा तो उससे बनने वाली जो ऊर्जा है वो आपके कॉमन एरिया को पावर कर सकती है जैसे लिफ्ट हो गए लाइट्स हो गई और अगर कोई सोलर लगाना चाहता है तो उसके लिए सब्सिडीज है अब तो भी किलो हर एक ग्राहक को जो वो सोसाइटी में रहता है या घर में रहता है उसको सरकार सब्सिडी दे रही है कि आप सोलर लगाइए और उसके बदले में सब्सिडी दीजिए जो कॉस्ट इफेक्ट है प्रोजेक्ट्स के वो काफी हाई थे लेकिन उसी को कम करने के लिए सोलार ने सब्सिडी स्कीम निकाली है जो अपटू थ्री किलो किलोवाट के लिए फ्लैट सेवेंटी एट थाउजेंड रुपीज का एक डिस्काउंट है जो आपको इनिशियली बहुत इजीली अवेलेबल हो सकता है और उसी में लगने वाले जो सारे प्रोडक्ट्स हैं उसका आपको यहाँ पे सप्लाई मिलेगा सोलार को सब लोग के पास ये जो मैसेज है ये क्लियरली पहुंचेगा और वो लोग इस बारे में विचार करेंगे कि आप अपना भविष्य कैसा देखना चाहते हैं सबसे बड़ा ये सवाल है कि आप क्या जैसे बिजली का बिल भरे जा रहे हैं हम लोग पिछले पचास साल से सौ साल से क्या आप वैसे ही कंटिन्यू करना चाहते हैं कि क्या आप इंडिपेंडेंट बनना चाहते हैं कि आप अपनी बिजली खुद पैदा करें ये आपके पास क्लियरली प्रोविजन है और ये एक ऐसी फैसिलिटी है जो आपको ट्वेंटी सेवन ईयर तक का तो वारंटीज भी प्रोवाइड तो करती है तो आप समझ सकते हैं फॉर नेक्स्ट ट्वेंटी सेवन ईयर हमें नहीं पता ये कैसा होगा ये सिस्टम कैसे होगा ये बिजली के जो रेट है वो कैसे होंगे ट्वेंटी सेवन ईयर्स बाद बट एटलीस्ट सोलर लेने के बाद आप इतना तो निश्चिंत हो सकते हैं कि आपको वो चार्जेस से फर्क नहीं पड़ेगा क्योंकि तो आपके पास आपकी खुद की बिजली है